नमस्कार, मी पवनक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपलं आवडतं चॅनल एनर्जी लोडिंग मध्ये। मित्रांनो, काय तुम्हाला पण वाटतं की घरगुती मास्क तुम्ही बनवायला हवं पण तुम्हाला प्रोसेस माहित नाहीये? डोंट वरी, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एकदम सिंपल प्रोसेस की जेणेकरून तुम्ही साध्या हात रुमालापासून घरगुती पद्धतीने मास्क बनवू शकतात। प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या रिलेटिव्सला, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा जेणेकरून ते सुद्धा घरगुती पद्धतीने कशा प्रकारे मास्क बनवलं जातं हे शिकू शकतील।